सभापती महोदय सांगावंच लागणार आहे. नाही नाही सांगायचं काय, त्यांना माहिती आहे सगळं, वाचून आलेत लक्षात. पण मला सांगावं लागेल ना सगळ्यांना, मग मला सगळ्यांनाच माहिती आहे, मग बोलायचं कशाला. साहेब जे उत्तरातून समाधान झालं नाही ते उपप्रश्न आपण विचारतो. तेच सांगतोय ना मी, प्रश्न विचारा ना तुम्ही. असं 4-5 मिनिटं असं एक एक लक्षवेधी प्रत्येक. तुम्ही अर्धा पाऊण तास ती घेतली, मग त्यावेळेस नाही बोललो तुम्ही. अर्धा तास झाली, पाऊण तास नाही. समाधान मानतो ना अहो. तुम्हाला जर का एपा अवंधारी बोला, आता तुम्ही बोला. बोला बोला, काय बोलायचं बोला. मी रेकॉर्डवर घेते, याच्यावर चर्चा घेते. तुम्हाला कोणालाच वेळेचं नियोजन करायचं नाहीये, फक्त मला तुम्ही म्हणता की विषय घ्या. अहो पण प्रश्न विचारा ना तुम्ही. मी नाही काय म्हटलं. नाही प्रश्न विचारताना मला हे तर सांगावं लागेल ना माझा मुद्दा. जर तुम्ही बाकीची एक दीड दीड अर्धा अर्धा तास चालत होता, मला दोन चार मिनिट सुद्धा अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चाललेले आहेत. आज तुमचे इथे आहे ते त्याच्यामध्ये चालले. आता परत साहेब तुम्ही परत वेळ घेऊ नका. विरोधी पक्ष नेत्याचे काही अधिकार आहेत की नाही? अहो अधिकार आहे, त्याचा अर्थ हा नाहीये की आपण विरोधी पक्ष नेत्याला जर या सभागृहात बोलायचं नसेल तर मग या सभागृहात बोलायचं बोलायचं नाही असं कधी म्हटलं? एवढंच म्हटलं की प्रश्न विचारला गेलाय, की हा प्रश्न विचारला गेलाय, हा प्रश्न असा आहे. एक वाजून 59 मिनिटांनी ही लक्षवेधी सुरू झाली. तुम्ही जितकं म्हणाल परब साहेब तितकं मी त्यांना बोलू देते, प्रस्तावासारखं बोलू देते. मग बाकीच्या पुरवणी मागण्या आणि होणार नाहीत लक्षवेधी. तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही संसदीय कार्यमंत्री होता, वेळेचं नियोजन करायला नको का? मग सभापती महोदय किती वेळ बोलायचं? चला मी येतो मुद्द्यावर.